स्वतःच्या पायावर उभं राहणं किती कठीण असतं हे त्या दिवशी कळलं जेव्हा आम्ही ऑस्ट्रेलियाच्या गोल्ड कोस्टवर सर्फिंग केलं. आयुष्यात पहिल्यांदा. सकाळचे 7 वाजले होते. वातावरण नॉर्मल होतं आणि आम्ही होतो भयानक एक्सायटेड. थोडी का होईना पण मला कल्पना होती की हा आपल्या तोंडचा घास नाही आहे. फार फार तर ब्लूपर्स म्हणून हे फुटेज वापरता येऊ शकेल, पण बेवॉच फील्स दूरची गोष्ट आहे. तरीसुद्धा मला हे करून बघायचं होतं यार एकदा, कारण इतक्या दूर येऊन हा अनुभव घेतला नसता तर कदाचित ही ट्रिप अपूर्ण राहिली असती. तिथल्या सर्फिंग इक्विपमेंट्स आणि लांबलचक बोर्ड्सने आमच्या एक्साइटमेंटमध्ये अजून भर पडली होती. कधी एकदा हा बोर्ड घेतो आणि लाटांमध्ये झापझूप नेतो असं वाटलं होतं, पण तयारी ती अजून बाकी होती. आम्हाला मग आमचे ते सर्फिंग सूट्स मिळाले आणि मोठ्या उत्साहाने आम्ही हा सर्फिंगचा विडा म्हणजे सर्फिंगचा बोर्ड उचलला. त्या सगळ्या त्या कॉस्ट्युम्समध्ये तयार होऊन गोल्ड कोस्टच्या त्या बीचवर जाणं म्हणजे वेगळा फील होता यार. काहीतरी कॅज्युअलच्या पलीकडचं होतं. हा पोरगा आहे ना, हा केस वाढवलेला ब्रेटली, तो आमचा इन्स्ट्रक्टर. तो आता आम्हाला सगळं बेसिक शिकवतोय, म्हणजे स्वतःचा सर्फिंग बोर्ड कसा हाताळायचा, बॅलेन्स कसा सांभाळायचा, गुडघे वाकवून कसं उभं राहायचं, उभं राहिल्यानंतर काय करायचं, हा समजा तोंडावर पडलो तर काय करायचं, लाट आली की त्याला कसं सामोरं जायचं. हां, म्हणजे तसे हे जरा लाईफ लेसन्सच आहेत. हे सगळं तो आम्हाला समजावून सांगत होता यार. त्याच ठिकाणी आम्ही बोर्ड बरोबर पोहायची, 1 2 3 काउंट्स नंतर उभं राहायची प्रॅक्टिस केली आणि आता वेळ होती पाण्यात उतरायची. सुरुवातीचा 1.5 तास आम्ही फक्त लाटेवर तरंगत होतो. उभं राहणं वगैरे तर दूरचीच गोष्ट. आमचा इन्स्ट्रक्टर काय करायचं आणि काय नाही हे अगदी पद्धतशीरपणे सांगत होता. म्हणजे शिक्षणात जितका फोकस लागतो तितकाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त फोकस इथे लागतो बरं का. तुमच्या सगळ्या इंद्रियांना तुम्हाला एकच कामाला लावायचं असतं आणि ते म्हणजे बुडायचं नाही किंवा पडायचं नाही. आणि ते जमलं की हळूहळू उभं राहता येतं. खूप प्रयत्न करावे लागतात. गुडघे फुटतात, नाकातोंडात पाणी जातं. कधी कधी तर ऑलमोस्ट बॅलेन्स झालेलो असतो, आपण जमलेला असतो तो बॅलेन्स आपल्याला, पण अचानक बोर्ड पलटी होतो यार. लाटेबरोबर बोर्डवर उभं राहिल्यानंतर काही सेकंद ना ते खूप इम्पॉर्टंट असतात आणि एकदा ते जमलं ना आपल्याला की असं वाटतं यार हे कधीच थांबू नये. येत्या प्रत्येक लाटेवर स्वार व्हायची इच्छा होत असते आणि मग ते पडणं, नाकातोंडात पाणी जाणं, हे सगळं वर्थ इट वाटायला लागतं. सर्फिंगमध्ये रिदम खूप महत्त्वाचा असतो. तुम्हाला तुमचा रिदम समुद्राच्या लाटांशी जोडता आला पाहिजे. अँड ट्रस्ट मी, त्या रिदमवर या अथांग लाटांचा भाग होणं म्हणजे एक वेगळीच मजा आहे. आमच्या दोघांपैकी कुणालाही ते पूर्णपणे जमलं नाही, पण इतक्या वेळा पडूनसुद्धा प्रयत्न करण्याचा तो अनुभव आम्हाला कायम लक्षात राहील. गोल्ड कोस्टच्या त्या पाण्याची चव पण आम्हाला कायम लक्षात राहील. आणि हा असा एक्सपिरियन्स होता जो मी माझ्या बाप जन्मात कधी घेतला नव्हता. सॉरी, मला माझ्या पिक्चरचं नाव घ्यावंच लागलं. सिरियसली यार, मला असं वाटलं नाहीच जमणार आपल्याला, पण नाही, शेवटी काय चॅलेंजेस जे असतात ना ते पण असे कॅज्युअल असतात. ते कॅज्युअली त्याला सामोरं गेलं ना की ते पण जमतं यार आपल्याला. आमच्याकडे आता काही भारी गोष्टी आहेत आयुष्यात आमच्या नातवंडांना वगैरे सांगायला. हे असलं काहीतरी सुपर कूल केल्यानंतर मला ऑस्ट्रेलियाला पुन्हा जायचं आहे आणि असे अनेक अनुभव घ्यायचे. जाता जाता इतकंच, हे जे काही आमचं डेअरिंग आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ ॲडव्हेंचरची खास असलेल्या तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि भारतीय टुरिंग पार्टीला नक्की सबस्क्राईब करा.